हेलो दोस्तों, आपका माय किचन फूड में स्वागत है। आज आपण इथे 2 किलो मटन ते पण चुलीवर कसं बनवायचं आणि त्यासाठी लागणारं जे वाटण आहे ते पण आपण वरुटा पाट्यावरच बनवणार आहे आणि त्याच्या सोबत खायला आपल्याला भाकरी भात तो सुद्धा आपण चुलीवरच करणार आहे। तर चला चुलीवरचं मटन कसं बनलं जाते ते पाहूया। तर आता आपण इथे 2 किलो मटन घेऊन ते छानपैकी धुवून ते शिजायला घातले। शिजताना काय काय घातलंय आपण त्यामध्ये? कांदा, कोथिंबीर, हिंग। तर मटण शिजताना तेलामध्ये कांदा आणि हिंग टाकून छानपैकी परतून घेतलाय। वरून कोथिंबीर हळद घालून मटण त्यामध्ये शिजत ठेवले आणि त्यामध्ये मीठ घातले आणि वरती परात ठेवून ते पाणी छानपैकी गरम झालं की त्यामध्ये ओतत राहिलं की मटण छान शिजत राहतं। अगदी थंड पाण्याचा इथे अजिबात वापर करायचा नसतो। काय पाणी टाकलं? थोडं टाकलं शिजून। हो का? बघू नाही शिजून टाकलं पाणी शिजून दे। ते काय उतू नाही येत चुलीवर। हा हलवायचं नाही का आता? नाही काय नाही ते लाकूड चांगले जळते बघ। मग जळ चाललाय। आता इकडे सुद्धा वाटणाची तयारी चालू झाली आहे। तर कांदा परतत आलेला आहे। इथे आपण भाजलेली बाजरी घेतली, तळलेले फुटाणे डाळ आहे, पंढरपुरी डाळ, हे खिसलेलं खोबरं आहे चांगलं तळून घेतलं आहे, ही थोडी कोथिंबीर, हे लसूण आणि थोडंसं आल्याचा तुकडा आणि इथे आपण घेतलं कांदा मस्तपैकी परतून घेतला। आता हे सगळं वाटण आपल्याला पाट्यावर वाटायचं आहे। पाटा धुवून घेतला, पाटा वरवंटा मस्तपैकी धुवून घ्यायचा। आता सुरुवातीला काय वाटायचं? खोबरं वाटायचं, डाळ वाटायची, त्याला काय हलवायचं नुसतं पाणी त्याच्यातलं पुन्हा तरी दाखवायचं शिजलं का बाप्याला बिप्याला। थंड पाणी आणू का? मग आता काय फार शिजले ना? काय झालाय मस्त लय नका करू बरं। ते पाणी का काढलं बाजूला? गरम पाणी। हो का? म्हणजे भाजीला परत नंतर घालायला म्हणून अशी आयडिया काय वेगळं नको तापवायला। आता वाटण परतायचं म्हणून पातेलं आपण रिकामं करतोय। एका बाजूला आपण मटण काढून घेतोय। बघू का काय ना दाखव ना ठेवाय अजून उसा टाक हाय की नाही? कुठला? घरचा टाक आपला घरचा थोडा। हा घरी बनवलेला मसाला आणि मटन मसाला आहे पॅकेटमधला। तर इथे आपण दोन्ही मसाल्यांचा वापर करणार आहे। तर वाटण छानपैकी आपल्याला परतून घ्यायचं। हाय की येते हलवायला ते गरम नाही होत। पुढं सांगायचं का मसाल्याचं का नंतर टाकायचं? चमचा टाकू ना एक चमचा टाकू।
पाणी लागेल की होतो. पीस दाखवतो पीस. आता मटणाला छानपैकी उकळी आली आहे. मटण छानपैकी आपलं शिजून रेडी तयार झालेलं आहे. तर ते आता बाजूला ठेवू आणि भाकरी करायला घेऊया. तर भाकरीसाठी बाजरीचं आपण पीठ घेतले आणि परातीमध्ये आपल्याला जेवढी भाकरी बनवायची तेवढं पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी घालून छानपैकी मळून घ्यायचं. जेवढं जास्त आपण पिठाला मळेल तेवढी भाकरी छानपैकी फुगली जाते. मस्त तिला वरती पापुद्रा येतो. आधी गोल करून घ्यायचं आणि भाकरी थापायला सुरुवात करायची आणि मस्तपैकी भाकरी थापून खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही, छानपैकी मिडियम साईजमध्ये भाकरी बनवायची आणि बनली की अशी तव्यावर आल्हादपणे सोडायची, म्हणजे तिला बबल वगैरे काहीच येणार नाही. आणि वरती जी भाजलेली भाकरी असते तिला वरची साईड भाजायची असते, तर ती अशी चुलीतला जो हार असतो तो बाहेर घ्यायचा आणि त्याच्यावरती ही भाकरी शेकायची. त्यामुळे छानपैकी भाकरी भाजली जाते. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या भाकरी करून घेतोय. तर असंच आपण भातसुद्धा शिजवून घेतला आहे. तर आपली भात भाजी भाकरी रेडी झाली आहे. तुम्हाला ही मटण आणि भाकरीची रेसिपी कशी वाटते मला कमेंट्सद्वारे कळवा. आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमंडळींसोबतसुद्धा शेअर करा. तर अशाच एका नवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा एकदा भेटू. तोपर्यंत धन्यवाद.